तर नमस्कार माझ्या भावांनो आणि बहिणींनो, मी आहे अर्जुन यादव आणि आज आपण असे काही लाईफ हॅक्स पाहणार आहोत जे पाहिलं तुम्ही 100% आपल्या डोळ्यांमध्ये सॅनिटायझर मारून घ्याल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. भावांनो, ही ताई बाहेर निघालेली आहे आणि बाहेर खूप ऊन आहे आणि ती सनग्लासेस सुद्धा घालू शकते, पण तिच्याकडे सनग्लासेस नाही आहेत म्हणून ती टेपवरती सनग्लासेस ड्रॉ करून आपल्या डोळ्यांवरती चिटकवते. अरे भावांनो, मी चेष्टा नाही करत. जर ह्यांच्याबद्दल यांना असं वाल्यानं कळलं तर हे आपलं काम सोडून पळून जाते आणि म्हणतील का मी एवढं कष्ट करून UFO पेशी बनवतो. हे लोक तरी टेप कट करून सनग्लासेस बनवायला लागलेत. मस्त जोक मारा रे या हात सगळे हलकट हात. आणि मला असं वाटतंय की मी पण हा हॅक ट्राय करून पाहावा. तर चला ट्राय करूया. तर भावांनो, मी बाहेर आलेलो आहे आणि बाहेर खूप ऊन आहे आणि माझ्याकडे सनग्लासेस नाहीयेत. Wait a minute. Who are you? आणि मी 5 मिनिट्स क्राफ्टचा एक लाईफ हॅक बघितला होता टेपवरचा तो. तर आपण तो ट्राय करून बघूया. तर आपण हा यूज करूया. अरे चिकट भावांनो, काय घाबरायची गरज नाही. मला सगळं काय दिसतंय. आपण एकदा रस्ता क्रॉस करून बघूया. तर भावांनो, आपली दुसरी दिदी आहे, तिला खूप झोप आलेली आहे आणि तिच्या लक्षात नाही राहून उठल्यावरती आपण कुठंपर्यंत असलो म्हणून ती त्या पानावरती सॉस टाकते. अरे भावांनो, ही माणसं हॅक सांगतात का घरच्यापासून मार देण्याची आपल्याला तयारी करतायत. अरे जर 100% सांगतो, जर ह्यांना जर बुक मार्क नावाची जर गोष्ट माहीत असते ना, तर ह्यांनी या गुडघ्यात मेंदू असलेल्या माणसासारखं काम नसतं केलं. तर भावांनो, ही ताई तर खूपच वेगळी आहे. ही उलट्या चमच्याने खायचा प्रयत्न करत आहे आणि नंतर ही ताई तो चमचा सरळ न करता त्या चमच्यावर हातोडा मारून तो सरळ करायचा प्रयत्न करते आणि त्याने खाते. भावांनो, मला कधी कधी असं वाटतं आपले इंडियन पेरेंट्स 100% 5 मिनिट्स क्राफ्टचे व्हिडिओ बघत असतात. कारण कुठली जरी गोष्ट चालत नसली तर त्याला डायरेक्ट ठोकतात. उदाहरणार्थ, TV चालत नाही वरनं ठोका, रिमोट चालत नाही हातावर 2दा ठोका. काय मुलगा अभ्यास नाही करत, 2 मिनिट थांब ठोकतो. तर भावांनो, आपण आता लास्टचा हॅक बघणार आहोत. समजा तुमच्या घरात टूथपेस्ट संपले तर तुम्ही काय कराल, हाताने दाबाल किंवा कैचीने कट करा. जास्तीत जास्त करून लाटण्याने त्याला प्रेस करेल.